संत विद्यार्थी मित्रांनो आपण स्टँडर्ड 9th मधील मॅथेमॅटिक्स पार्ट फर्स्ट मधील पॉलीनोमियल हा चॅप्टर पाहत आहोत. पॉलीनोमियल या चॅप्टर मध्ये आपण मागच्या लेक्चरला ऑपरेशन्स ऑन पॉलीनोमियल पाहिलं होतं. त्यामध्ये आपण ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनचे प्रॉब्लेम बघितले होते. आता आपल्याला डिव्हिजन ऑफ पॉलीनोमियल बाय सिंथेटिक मेथड, सिंथेटिक डिव्हिजन पाहायचे आहे. पॉलीनोमियलची डिव्हिजन सिंथेटिक मेथडने पाहायचे आहे आणि लिनियर मेथड अशा दोन मेथड आहेत पॉलीनोमियलची डिव्हिजन करण्यासाठी. हे आपल्याला पाहायचं आहे नेमके आपण त्या डिव्हिजन्स कशा करू, कशा पद्धतीने करू. एकदम सिंपल सिंथेटिक डिव्हिजन ही एकदम सिंपल अशी डिव्हिजन आहे. जेव्हा आपला डिवायडर ह्या फॉर्ममध्ये असेल म्हणजे एक्स मायनस ए किंवा एक्स प्लस ए या फॉर्ममध्ये असेल तेव्हा आपण सिंथेटिक डिव्हिजनचा वापर करणार आहोत हे लक्षात घ्या. आणि जेव्हा तुम्हाला सिंथेटिक डिव्हिजनचा प्रॉब्लेम येईल तेव्हा तुमचा डिवायडर जो असेल तो डिवायडर याच पद्धतीचा असणार आहे. एक्स मायनस ए किंवा एक्स प्लस ए याच फॉर्ममध्ये तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे एक्सचा कोएफिशियंट इथं वन दिसेल आणि इथं कॉन्स्टंट टर्म असेल या पद्धतीचा असेल. आता या मध्ये सिंथेटिक डिव्हिजन कशी फाइंड आउट करायची, सिंथेटिक डिव्हिजनने हे एक्झाम्पल कसं सॉल्व करायचं आहे ते आपल्याला बघायचं आहे. एकदम इजी डिव्हिजन करण्याची एकदम इजी मेथड आहे. फर्स्ट जो डिव्हिडन पॉलीनोमियल आहे म्हणजे हा जो डिव्हिडन पॉलीनोमियल आहे तो डिव्हिडन पॉलीनोमियल कोएफिशियंट फॉर्ममध्ये लिहून घ्यायचा आहे आपल्याला. फर्स्ट ही प्रोसेस करायची आपल्याला काय, तर जो डिव्हिडन पॉलीनोमियल आहे तो आपल्याला म्हणजे इथं सोल्युशन लिहितो मी लेटर्स राईट असं लिहितो. लेटर्स राईट द डिव्हिडंट पॉलीनोमियल, डिव्हिडंट पॉलीनोमियल इन कोएफिशियंट फॉर्म. कोएफिशियंट फॉर्म आपल्याला माहिती आहे कोणत्याही पॉलीनोमियलचा कोएफिशियंट फॉर्म कसा लिहितो. पण हे लक्षात घ्या कोएफिशियंट फॉर्म लिहिण्याआधी मी याचं कन्वर्जन इंडेक्स फॉर्म मध्ये करतो. का सगळ्या टर्म नाही आहे तिथं, क्यूबची टर्म आहे, स्क्वेअरची टर्म आहे, पण एक्सची टर्म नाही, एक्स टू पॉवर वनची टर्म नाही. त्यामुळे आधी इंडेक्स फॉर्म मध्ये लिहितो आणि नंतर कोएफिशियंट फॉर्म लिहितो. कारण की जर याचं डायरेक्ट कन्वर्जन तुम्ही कोएफिशियंट फॉर्म मध्ये करायला गेलात तर चुकू शकतात. तुम्ही डायरेक्ट असं लिहू शकता 3, 2, -1. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवायचं कोणताही पॉलीनोमियल कोएफिशियंट फॉर्म मध्ये लिहायचा असेल त्याच्या आधी तुम्ही इंडेक्स फॉर्म मध्ये त्याचं कन्वर्जन करणार आहात. म्हणून इंडेक्स फॉर्म ऑफ, नाऊ इंडेक्स फॉर्म ऑफ डिव्हिडंट असं लिहितो डिव्हिडंट पॉलीनोमियल. मग काय बरं डिव्हिडंट पॉलीनोमियलचा इंडेक्स फॉर्म, तर बघा 3x³ + 2x² कोणती टर्म नाहीये, एक्सची टर्म नाही, त्यामुळे आपण काय करतो 0 × x ऍड करतो आणि -1 या पद्धतीने हा आला आपला कोएफिशियंट फॉर्म 3x³. यामध्ये सगळ्या टर्म दिसतात आपल्याला x^3 ची, स्क्वेअर ची, x^1 ची आणि कॉन्स्टंट टर्म. आता आपल्याला यावरून कोएफिशियंट फॉर्म लिहायचा आहे. देअरफोर कोएफिशियंट फॉर्म, कोएफिशियंट फॉर्म ऑफ डिव्हिडंट पॉलीनोमियल आपल्याला माहिती आहे हा कसा लिहितो आपण, तर सिंपली ब्रॅकेट मध्ये पहिला कोएफिशियंट 3, नंतर 2, नंतर 0 आणि नंतर -1 हे सगळे कोएफिशियंट मी लिहून घेतलेले आहे आणि यानुसार तो कोएफिशियंट फॉर्म लिहिलेला आहे. याची डिग्री 3 असल्यामुळे इथं 4 नंबर दिसतात आपल्याला 1, 2, 3, 4. इथं 0 डिग्रीचं आहे. हे एक्सचा कोएफिशियंट, हा x² कोएफिशियंट, हा x³ कोएफिशियंट. आता इथं आपल्याला काय करायचं, पुढची स्टेप म्हणजे जो डिवायडर पॉलीनोमियल ते लिहू. डिवायडर पॉलीनोमियल डिवायडर पॉलीनोमियल तुमचा या फॉर्ममध्ये असणार आहे. एकतर एक्स प्लस ए किंवा एक्स मायनस ए याच फॉर्ममध्ये तुम्हाला दिसणार आहे. मग आता हा जो पॉलीनोमियल आहे यामध्ये जी कॉन्स्टंट टर्म आहे ही जी कॉन्स्टंट टर्म आहे. आता इथं काय आहे +2, याचा अपोजिट नंबर घ्यायचा आहे आपल्याला. मग मला सांगा +2 चा अपोजिट नंबर काय, -2. नऊ अपोजिट नंबर ऑफ, अपोजिट नंबर ऑफ 2 इज -2 तो घ्यायचा आहे. ह्या डिव्हिजन साठी हे लक्षात ठेवायचंय
इतर जो नंबर येणार आहे मग x + a आला असेल तर याचा अपोजिट या a चा अपोजिट नंबर - a येणार आणि जर x - a हा जर डिवाइडर पॉलिनोमियल असेल तर याचा अपोजिट नंबर काय असणार आहे + a यानुसार हे लक्षात घ्या आता हे जर आलं हे इतपर्यंत आलो आता पुढची स्टेप काय करायची आहे तर पुढची स्टेप म्हणजे ही सिंथेटिक डिव्हिजन करताना आपल्याला वर्टिकल आणि अपोजिट लाइन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने एक वर्टिकल आणि अपोजिट लाइन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने सिंपली हे तुम्ही व्यवस्थित ड्रॉ करून घेता आता यामध्ये असे ड्रॉ करून घ्यायचे आहे ज्यामध्ये आपल्याला इथं तीन रो निघून येतील म्हणजे फर्स्ट रो सेकंड रो आणि थर्ड खालची म्हणजे ही थर्ड अशा आपल्याला तीन रो मिळून जातात फर्स्ट सेकंड आणि थर्ड रो अशा मिळून जातात आणि इथं काय करायचं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे तुमच्या फर्स्ट रो मध्ये हे लक्षात घ्या इथं अशा या पद्धतीने तुम्ही मांडणी केल्यानंतर तुम्ही काय करणार आहात बघा फर्स्ट रो मध्ये तुम्ही जो कोएफिशिएंट फॉर्म लिहिलेला आहे डिव्हिडंड पॉलिनोमियलचा बघा डिव्हिडंड पॉलिनोमियलचा जो कोएफिशिएंट फॉर्म लिहिलेला आहे तो फर्स्ट रो मध्ये लिहून घ्यायचा आहे बघा कशा पद्धतीने लिहून घेत आहे मी 3 2 0 आणि -1 हे लिहून घेतलं फर्स्ट रो मध्ये लक्षात आलं फर्स्ट रो मध्ये काय केलेलं आहे तर डिव्हिडंड पॉलिनोमियलचा कोएफिशिएंट फॉर्म लिहून घेतलेला आहे आणि आता काय करायचं आहे पुढची स्टेप म्हणजे काय करायचं आहे की आता सेकंड रो मध्ये काय लिहायचं आता ह्या अलीकडे आपल्याला इथं एक नंबर लिहायचा आहे इथं एक नंबर लिहायचा तो नंबर म्हणजे काय होता जो ऑपोजिट नंबर लिहिलाय आपण -2 तो इथं लिहून घ्यायचा फर्स्ट रो मध्ये या साइडला लेफ्ट हँड साइडला या वर्टिकल लाईनच्या लेफ्ट हँड साइडला -2 लिहून घ्यायचा आहे आता नंतरची स्टेप म्हणजे काय करायचं बघा हा पहिला जो नंबर आहे आपला कोएफिशिएंट फॉर्म मधला हा जो पहिला नंबर आहे म्हणजे या वर्टिकल लाईनच्या राइट हँड साइडला फर्स्ट रो मध्ये हा पहिला नंबर जो आहे तो आहे तसाच खाली लिहून घ्यायचा आहे थर्ड रो मध्ये बघा थर्ड रो मध्ये आहे तसाच तो लिहून घ्यायचा आहे ऍज इट इज बदल करायचा नाही सेकंड रो मध्ये पण काही लिहायचं नाही आणि डायरेक्ट थर्ड रो मध्ये आणायचं आहे हे लक्षात घ्या या पद्धतीने तुम्ही तो थर्ड रो मध्ये आणता हे लक्षात घ्या या पद्धतीने तो थर्ड रो मध्ये लिहून घ्या आता काय करणार आहात तर हा -2 आणि 3 या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं या दोघांचं आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करून याच्या खाली नंबर लिहायचा आहे सेकंड रो मध्ये याच्या खाली ते मल्टिप्लिकेशन लिहायचं आहे म्हणजे हा -2 आणि इथला नंबर 3 या दोघांचं मल्टिप्लिकेशन येईल ते याच्या खाली लिहून या दोघांची ऍडिशन सबट्रॅक्शन काय होत आहे त्यानुसार ते करून इतर नंबर लिहायचा आहे सेम प्रोसेस पुढे वापरत चालायचे आहे आणि तुमचा जो शेवटचा नंबर येणार आहे इथं जो शेवटचा नंबर येणार आहे तो म्हणजे तुमचा असेल रिमाइंडर इथं जो नंबर येणार आहे तो असणार आहे रिमाइंडर हे लक्षात घ्या आणि इथं जे नंबर्स येणार आहेत तुमचे हे सगळे जे नंबर्स येणार आहेत ते म्हणजे तुमचा असतील क्वेश्चनचा कोएफिशिएंट फॉर्म हे लक्षात घ्या मग आता ते लिहिण्याआधी मग चला तर काय करायचंय मी आता सांगितलं तुम्हाला -2 मल्टिप्लाय बाय 3 या दोघांचं मल्टिप्लिकेशन काय येतं 2 × 3 किती 6 मायनस प्लस काय होणार मायनस म्हणजे काय येणार -6 एक्झॅक्ट 2 च्या खाली लिहून घ्यायचं आहे हे लक्षात घ्या मग आता या दोघांची काय होत आहे एकाला प्लस साईन एकाला मायनस साईन काय होणार दोघांची सबट्रॅक्शन या दोघांची सबट्रॅक्शन केली तर काय येते -4 की -4 येतं त्याच्या खाली मग परत काय या -2 चं आणि -4 चं मल्टिप्लिकेशन मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन याच्या खाली म्हणजे सेकंड रो मध्ये इथं म्हणजे आता इथं काय येणार -2 × -4 म्हणजे काय -2 × 4 = 8 इथं 8 येणार 0 आणि 8 ची काय होणार आता 0 साईनच नाही त्यामुळे ऍज इट इज 8 येऊन जाणार इथं आता हे 8 आलं आणि लास्टला -2 × 8 म्हणजे किती येणार बरं -16 शेवटी आलं -16 आता या दोघांची दोघांना सेम साईन आहे दोघांची काय होणार ऍडिशन काय येणार बरं -17 कारण मोठ्या नंबरचं साईन काय आहे मायनस या दोघांची ऍडिशन झाली आणि -17 इथं आलं यामध्ये जो सगळ्यात शेवटचा नंबर आला तो काय आला आपला रिमाइंडर आणि मी आता सांगितलं तुम्हाला हा जो मिळत आहे आपल्याला हा पूर्ण
जो मिळत आहे तो काय मिळत आहे क्वेश्चन तो काय आहे क्वेश्चन क्वेश्चन चा कोएफिशिएंट फॉर्म काय आला तर तुम्ही म्हणता लगेच हे जे 3 नंबर आहे तो क्वेश्चन चा कोएफिशिएंट फॉर्म आहे देयरफॉर कोएफिशिएंट फॉर्म ऑफ कोएफिशिएंट फॉर्म ऑफ क्वेश्चन इक्वल टू काय 3 माइनस 4 8 3 कॉमा माइनस 4 कॉमा 8 म्हणजे देयरफॉर क्वेश्चन पॉलिनोमियल काय येणार आपलं क्वेश्चन पॉलिनोमियल आता व्यवस्थित लिहून घेऊ आपण आपल्याला माहित आहे जर इतर किती टर्म असतील त्या टर्म मधून एक सबट्रॅक्ट केलं तेवढी डिग्री येते त्या पॉलिनोमियलची 1 2 3 अशा 3 नंबर्स आहेत 3 नंबर्स आहेत या ब्रॅकेट मध्ये म्हणजे या पॉलिनोमियलची डिग्री किती असेल 2 म्हणजे आता हा कोएफिशिएंट x स्क्वेअरचा कोएफिशिएंट असेल हा x चा कोएफिशिएंट असेल आणि हे कॉन्स्टंट टर्म असेल हे आपल्याला माहिती आहे मग आता इथे काय लिहिणार बरं 3x स्क्वेअर - 4x आणि +8 हा आला क्वेश्चन पॉलिनोमियल रिमाइंडर काय आला तर रिमाइंडर आपल्याला माहिती आहे रिमाइंडर आपल्याला काय दिसतोय आपल्याला -17 आणि शेवटी आपल्याला आपला फॉर्म कोणता देयरफॉर डिविडंड डिविडंड इक्वल टू काय डिवाइजर इनटू क्वेश्चन प्लस रिमाइंडर या फॉर्म मध्ये नंबर लिहून घ्यायचा आहे शेवटचा शेवटी आपल्याला या फॉर्म मध्ये आपला पॉलिनोमियल लिहून घ्यायचा आहे डिविडंड पॉलिनोमियल काय आपलं 3x स्क्वेअर प्लस 2x स्क्वेअर माइनस सॉरी 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर माइनस 1 आणि नंतर येतो 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर माइनस 1 हा आला आपला डिविडंड पॉलिनोमियल इक्वल टू डिवाइजर डिवाइजर काय आहे x प्लस 2 x प्लस 2 इनटू पुढे सांगा क्वेश्चन क्वेश्चन काय आलेला आहे 3x स्क्वेअर माइनस 4x प्लस 8 आणि रिमाइंडर प्लस माइनस 17 आहे बघा प्लस माइनस 17 शेवटी तुम्ही प्लस माइनस माइनस करून पण घेऊ शकता नाही केलं तरी पण चालेल पण आता इथे लक्षात घ्या अशी मेथड तुम्हाला लक्षात आली जर तुम्हाला वाटलं की हे बरोबर आहे की नाही तुम्ही चेक करू शकता हे सगळं सॉल्व करून चेक करू शकता की हे आंसर येतंय का तुम्हाला राईट हे आंसर आलेलं दिसेल एकदम सिंपल अशी ही डिव्हिजन मेथड आहे याला आपण कोणते डिव्हिजन मेथड म्हणतो सिंथेटिक डिव्हिजन मेथड म्हणतो काय केलं फक्त एकदा रिवाइज करू आपण काय आहे नेमकं तर फर्स्ट म्हणजे आपल्याला जो डिवाइजर पॉलिनोमियल असेल कोणत्याही पॉलिनोमियलला डिवाइजर पॉलिनोमियल जर x प्लस a किंवा x मायनस a या फॉर्म मध्ये असेल तर आपण सिंथेटिक डिव्हिजनचा वापर करणार आहोत नाहीतर बाकीच्या दुसऱ्या कोणत्याही मेथडचा आपण वापर करू शकतो पण जेव्हा x प्लस a किंवा x मायनस a अशा फॉर्म मध्ये डिवाइजर पॉलिनोमियल असेल तेव्हा आपण सिंथेटिक डिव्हिजनचा वापर करणार आहोत आता यामध्ये डिविडंड जे पॉलिनोमियल होतं फर्स्ट म्हणजे फर्स्ट स्टेप काय केलेली आहे डिविडंड पॉलिनोमियल जो आहे त्याला कोएफिशिएंट फॉर्म मध्ये लिहून घ्यायचा आहे डिविडंड पॉलिनोमियल होता 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर माइनस 1 हे कोएफिशिएंट फॉर्म मध्ये लिहिण्याआधी लेट अस राइट द डिविडंड पॉलिनोमियल इन कोएफिशिएंट फॉर्म त्यासाठी मी आधी त्याला इंडेक्स फॉर्म मध्ये लिहिलं मग इंडेक्स फॉर्म मध्ये त्याची एक टर्म नव्हती x ची टर्म नव्हती ती ऍड केली 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर प्लस 0 इनटू x माइनस 1 आणि त्यावरून मग त्याचा कोएफिशिएंट फॉर्म काय आला डिविडंड पॉलिनोमियलचा 3, 2, 0, -1 आणि त्यानंतर डिवाइजर पॉलिनोमियल जो आहे आपला डिवाइजर पॉलिनोमियल काय होता x प्लस 2 मग त्यामध्ये हा जो नंबर आहे याचं साइन पण बघायचं आहे काय आहे प्लस 2 हा जो नंबर आहे त्याचा अपोजिट नंबर घ्यायचा आहे अपोजिट नंबर म्हणजे फक्त साइन बदलायचं असतं म्हणजे प्लस माइनस करायचं माइनस असेल तर प्लस करायचं नाउ अपोजिट नंबर ऑफ 2 इज काय माइनस 2 इतपर्यंत आलो आता नेक्स्ट म्हणजे काय करायचं बघा नेक्स्ट म्हणजे वर्टिकल आणि हॉरिझॉन्टल अरेंजमेंट करून घ्यायचे आहे या पद्धतीने वर्टिकल आणि हॉरिझॉन्टल अरेंजमेंट करायचे जेणेकरून त्यामध्ये 3 रो येतील फर्स्ट रो सेकंड रो आणि थर्ड रो या पद्धतीने 3 रो आलेल्या दिसल्या पाहिजेत 3 रो मध्ये फर्स्ट रो मध्ये काय करायचं फर्स्ट रो मध्ये जी वर्टिकल लाईन आहे त्याच्या राईट हँड साईडला म्हणजे या साईडला कोएफिशिएंट फॉर्म जो लिहिलेला आहे आपण डिविडंड पॉलिनोमियलचा जो कोएफिशिएंट फॉर्म लिहिलेला आहे तो लिहून घ्यायचा आहे म्हणजे 3,
320 आणि -1 यामध्ये कॉमाज वगैरे देत बसायची गरज नाही ते आहे तसे लिहून घ्यायचे आहेत पण फक्त गॅप सोडायचा आहे मध्ये या पद्धतीने आणि त्या वर्टिकल लाइनच्या लेफ्ट हँड साइडला फर्स्ट रो मध्ये हा जो ऑपोजिट नंबर लिहिलेला आहे तो ऑपोजिट नंबर इथे लिहून घ्यायचा माइनस आता नेक्स्ट स्टेप काय करायची आहे हा जो फर्स्ट नंबर आहे आपला कोएफिशिएंट फॉर्मचा फर्स्ट नंबर जो आहे तो आहे तसा थर्ड रो मध्ये लिहून घ्यायचा आहे तो लिहून घेतला थर्ड रो मध्ये त्यानंतर या दोघांचं मल्टीप्लिकेशन हा -2 आणि हा नंबर या दोघांचं क्रॉस मल्टीप्लिकेशन करून तो नंबर इथे लिहायचा बघा -2 × 3 -2 × 3 काय येते -6 तो इथे लिहिला या दोघांची ऍडिशन होते का सबट्रॅक्शन ते बघितली दोघांना वेगवेगळे साइन होते त्यामुळे ऍडिशन झाले सॉरी सबट्रॅक्शन झाली आणि ते काय आले -2 हे -4 आल्यानंतर परत या दोघांचं मल्टीप्लिकेशन ते मल्टीप्लिकेशन इथे लिहिलं -- काय प्लस हे लक्षात घ्या म्हणून काय आलं 2 × 4 8 प्लस 8 इथे लिहिलं परत 0 आणि 8 ची ऍडिशन ती 8 आहे तसं लिहिलं मग 8 आणि -2 चं मल्टीप्लिकेशन ते किती आलं -16 -16 आणि -1 ची काय होणार ऍडिशन कारण की दोघांना सेम साइन आहे आणि शेवटी आंसर काय आलं -17 हा जो -17 आला सगळ्यात लास्टला जो नंबर मिळाला आहे तो काय आपला रिमाइंडर आहे हे लक्षात घ्या आणि त्याच्या आधीचे हे जे नंबर मिळालेले आहेत ते म्हणजे क्वेश्चन आहे क्वेश्चनचा कोएफिशिएंट फॉर्म आला म्हणून आपण कोएफिशिएंट फॉर्म ऑफ क्वेश्चन काय आलेला आहे तो लिहून घेतला 3 − 4 8 त्यावरून क्वेश्चन पॉलिनोमियल काय आला आपलं 3x² − 4x + 8 हा आला क्वेश्चन पॉलिनोमियल आणि रिमाइंडर काय मिळालेला आहे -17 हा आपल्याला रिमाइंडर मिळून गेला त्यानंतर डिव्हिडंड डिव्हिडंड म्हणजे आपण या फॉर्म मध्ये लिहिणार आहोत शेवटी आंसर काय डिव्हिडंड इक्वल टू डिवायडर इनटू क्वेश्चन प्लस रिमाइंडर म्हणजे 3x³ + 2x² - 1 इक्वल टू x + 2 × 3x² - 4x + 8 प्लस -17 दिस इज युअर आंसर या पद्धतीचे एग्जांपल आपल्याला प्रॅक्टिस सेट मध्ये सॉल्व करायचे आहे त्याच्या आधी आपण आता लिनियर मेथड बघणार आहोत लिनियर मेथड ऑफ डिव्हिजन ऑफ पॉलिनोमियल काय आहे नेमकी ते आपण बघणार आहोत यामध्ये व्यवस्थित बघा बरं का कारण की मुलं बऱ्यापैकी यामध्ये चुकतात किंवा ही मेथड मुलांना अवघड वाटते पण एकदम सिंपल अशी मेथड आहे लिनियर मेथड पण ते आपण बघू आता लिनियर मेथड तुम्हाला वाटलं तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता पुस्तकात पण काही याच्या स्टेप दिलेल्या आहेत मी ह्या एक्सप्लेन केलेल्या आहेत त्या स्टेप आपल्याला पुस्तकात दिलेल्या आहेत आता आपल्याला बघायचं आहे लिनियर मेथड फॉर डिव्हिजन चलतो विद्यार्थी मित्रांनो आता आपण लिनियर डिव्हिजन मेथड पाहणार आहोत लिनियर डिव्हिजन मेथड मध्ये पण आता मी हेच एक्झाम्पल घेतलेलं आहे बघा डिवाइड द पॉलिनोमियल 3x³ + 2x² - 1 बाय x + 2 ने हे पॉलिनोमियल डिवाइड करायचं आहे आपल्याला मग आता फर्स्ट काय करायचं आहे पहिली स्टेप म्हणजे हे पॉलिनोमियल मी आहे तसं लिहितो सोल्यूशन बघा 3x² + 2x² - 1 हे आहे तसं लिहून घेतो आधी 3x² + 2x² - 1 हे आहे तसं आता काय करायचं बघा इथं क्यूब आहे आता ही जी टर्म आहे 3x³ ती या पद्धतीने लिहितोय बघा 3x² × x या पद्धतीने लिहून घेतो इथंच लिहितो म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल काय करायचं आहे 3x² × x या पद्धतीने लिहिलं प्लस 2x² - 1 का लिहिलेलं आहे बघा तर मला काय करायचंय या एक्सच्या जागेवर हा जो एक्स आहे याच्या जागेवर x + 2 रिप्लेस करायचा आहे मग याच्या जागेवर जर x + 2 रिप्लेस केला म्हणजे 3x³ तर आणायचंय मला इथं काय आणायचंय 3x³ तर आणायचं आहे पण याच्या बरोबर एक ऍडिशनल टर्म आहे ते ऍडिशनल टर्म काय येत आहे ते आपल्याला बघायचं काय करायचं याच्या जागेवर काय करायचं आपल्याला रिप्लेस करायचं आहे काय 3x² × x + 2 हा रिप्लेस करायचा एक्सच्या जागेवर काय रिप्लेस करायचं आहे x + 2 रिप्लेस करायचं
आणि जर तसं केलं तर बघा काय येईल 3x स्क्वेअर इनटू x प्लस 2 जर केलं मी तर काय लक्षात येईल हा आपण या दोघांना पण मल्टीप्लाई करतो या दोघांना दोन्ही टर्मला मल्टीप्लाई करतो तर काय येणार इथं 3x स्क्वेअर सॉरी 3x स्क्वेअर इनटू x म्हणजे काय येणार 3x क्यूब प्लस 3x स्क्वेअर इनटू 2 आता डायरेक्ट करायचं आहे 3x स्क्वेअर इनटू 2 हे याला पण मल्टीप्लाई होणार आहे आणि याला पण मल्टीप्लाई होणार आहे याला तर मल्टीप्लाई केलं 3x क्यूब आणि 3x स्क्वेअर इनटू 2 म्हणजे काय बरं 6x स्क्वेअर 6x स्क्वेअर बघा आता काय लक्षात येत आहे यामध्ये ही टर्म तर इथं आलेली पण यामध्ये ही टर्म दिसत नाहीये 6x स्क्वेअर दिसत नाहीये मग आता जर मला याच्या जागेवर म्हणजे 3x क्यूब च्या जागेवर 3x स्क्वेअर इनटू x च्या जागेवर जर मला ही टर्म रिप्लेस करायची असेल तर काय करावं लागेल बरं मला ही 6x स्क्वेअर टर्म जी के ऍड ला आलेली आहे ती काय करावी लागेल सबट्रॅक्ट करावी लागेल जेणेकरून मला याला असं देता येईल हे जे आलेलं आहे याला लिहिताना बघा मला काय लिहायचं आहे बघा 3x स्क्वेअर इनटू x ला जर मला या फॉर्म मध्ये लिहायचं असेल तसं 3x स्क्वेअर इनटू x प्लस 2 या फॉर्म मध्ये जर लिहायचं असेल तर त्यामध्ये ऍडिशनल टर्म येत आहे ती कोणती येत आहे 6x स्क्वेअर ती नकोय ती नकोय तर मी काय करणार 30 टर्म काय करणार मायनस करून टाकणार ही जर टर्म मायनस करून टाकली तर 3x क्यूब ची आपली ती टर्म परत मिळून जाईल म्हणजे इथं बघा काय करत आहे 6x स्क्वेअर आपल्याला मिळून गेलं हे मायनस करतोय मी 6x स्क्वेअर का मायनस करत आहे तर बघा इथं काय येतंय तर हा 3x स्क्वेअर आत मध्ये मल्टीप्लाई केल्यावर ही टर्म येणार आहे पूर्ण म्हणजे काय येणार 3x क्यूब प्लस 3 इंटू 2 किती 6x स्क्वेअर बरोबर आणि मायनस 6x स्क्वेअर या पद्धतीने म्हणजे हा प्लस 6x स्क्वेअर मायनस 6x स्क्वेअर कॅन्सल आणि परत आपल्याला काय आली ही टर्म 3x स्क्वेअर इंटू x म्हणजे काय आली 3x क्यूब ही टर्म मिळून गेली म्हणजे यालाच लिहिताना फक्त या पद्धतीने लिहायचं आहे या फॉर्म मध्ये लिहायचं आहे मग आता ते करत आहे मी याला काय लिहायचं आहे 3x स्क्वेअर इंटू x ला काय लिहायचं आहे मला या फॉर्म मध्ये लिहून घ्यायचं आहे बघा ते लिहितो आता मी 3x स्क्वेअर इनटू या x च्या जागेवर काय रिप्लेस केलं x प्लस 2 रिप्लेस केलं पण ते रिप्लेस केल्यावर एक न्यू टर्म आली 6x स्क्वेअर प्लस आहे तीच काय केली मायनस कारण की मला माझे इक्वेशन स्टेबल ठेवायचंय हे लक्षात घ्या ही जर टर्म ऍड होत असेल तर ऍडिशनल टर्म येतोय त्यामुळे ती ऍडिशनल टर्म आपल्याला नकोय कारण की आपलं इक्वेशन आपलं जे एक्सप्रेशन आहे ते स्टेबल ठेवायचं आहे त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल ते मायनस करावं लागेल मायनस 6x स्क्वेअर प्लस 2x स्क्वेअर मायनस 1 मी का करत आहे तर मला डिवायडर पॉलिनोमियल इथं या फॉर्म मध्ये आणायचं आपल्याला डिविडंड इक्वल टू डिवायडर इनटू क्वेश्चन प्लस रिमाइंडर या फॉर्म मध्ये आणायचं आहे या मेथड मध्ये याच पद्धतीने आपल्याला डिवायडर इनटू क्वेश्चन प्लस रिमाइंडर या फॉर्म मध्ये आपल्याला आंसर आणायचा आहे आता इथं काय लक्षात येतंय x स्क्वेअरचे दोन टर्म आलेले दिसतात या दोघांची काय होते बरं सबट्रॅक्शन होते म्हणून आपण काय लिहितो बघा 3x स्क्वेअर इनटू x प्लस 2 मायनस इथं काय लिहिता येणार मला 4x स्क्वेअर मायनस 1 बरोबर कारण की दोघांचे सबट्रॅक्शन 6 मधून 2 गेले 4 मोठ्या नंबरचं साईन मायनस आता नेक्स्ट काय करायचंय बघा आता याला पण या फॉर्म मध्येच लिहायचं म्हणजे 4x स्क्वेअर ला लिहिताना त्याला तर लिहिलं होतं आपण की या पद्धतीने लिहिलं होतं पण आता या 4x स्क्वेअर ला लिहिताना काय करायचं आहे तर 4x स्क्वेअर ला लिहिताना मी काय करणार आहे 4x स्क्वेअर म्हणजे काय लिहिता येईल आपल्याला 4x * x बरोबर पण मला या x च्या जागेवर काय रिप्लेस करायचं आहे x + 2 रिप्लेस करायचं आहे म्हणजे इथं बघा याला या पद्धतीने या 4x स्क्वेअर ला कसं लिहायचं आहे 4x * x + 2 या x च्या जागेवर हा जो x आहे इथं जो आहे त्याच्या जागेवर हा x + 2 रिप्लेस करायचा पण रिप्लेस करताना काय लक्षात येत आहे आपल्याला की एक ऍडिशनल टर्म मिळते आपल्याला ती ऍडिशनल टर्म तर नकोय मला ती ऍडिशनल टर्म नकोय त्यामुळे आपण ती टर्म काय करणार आहोत जर ती ऍड ला आली असेल तर ती सबट्रॅक्ट करणार आणि ती जर सबट्रॅक्ट ला आली असेल तर ती ऍड करणार मग आता इथं बघा 4x हा जर आत मध्ये मल्टीप्लाय केला मी तर काय असेल बरं 4x स्क्वेअर 4x * x काय येणार बरं 4x स्क्वेअर आणि 4x * 2 म्हणजे काय येणार बरं 8x म्हणजे प्लस 8x ही टर्म ऍडिशनल आहे
हीटर डायमेंशनल आलेले आहे कारण की 4x² तो ऑलरेडी दिसतोय आपल्याला आणि पण हे लक्षात घ्या माइनस आहे इथं त्यामुळे इथं माइनस आणायचं आहे मला त्यामुळे मी आता सांगितलं त्यामुळे हा माइनस मल्टीप्लाय केला तर या दोघांचं पण काय होईल बरं साइन चेंज होईल ह्याला माइनस हे प्लसचं काय होणार माइनस तुम्हाला हे सांगतोय मी की इथं साइन बदलत चला मग आता इथं माइनस 4x² आणायचा होता त्यामुळे मी माइनस 4x इनटू x लिहिलं म्हणजेच काय लिहिलं x च्या जागेवर x प्लस 2 रिप्लेस करत आहे आणि ते जर आतमध्ये मल्टीप्लाय केलं तर मला एक ऐडिशनल टर्म आली ती कोणती आली माइनस 8x आली पण ती नकोय मला मग ती नकोय तर काय करणार बरं प्लस 8x लिहिणार म्हणजे ह्यालाच कसं लिहिणार बरं या फॉर्म मध्ये लिहून टाकणार बघा माइनस 8x प्लस 8x हे एकमेकांना कॅन्सल आणि माइनस 4x स्क्वेअर आहे तसं म्हणजे हे लिहिताना कसं लिहायचं फक्त तर इथं फक्त प्लस 8x करून टाकायचं आहे बाकी काय नाही कारण की प्लस 8x केलं की आपोआप हे येत आहे म्हटल्यावर माइनस 4x स्क्वेअरला कसं लिहिता येईल आपल्याला माइनस 4x इंटू द ब्रॅकेट x प्लस 2 आणि ऍडिशनल टर्म आली होती माइनस 8x त्यामुळे प्लस 8x लिहिणार पुढची स्टेप आता माइनस 4x ला 4x ला कसं लिहित आहे म्हणजे काय येणार इथं 3x स्क्वेअर इंटू x प्लस 2 हे आहे कसं माइनस या 4x स्क्वेअरच्या जागेवर माइनस 4x स्क्वेअरच्या जागेवर काय लिहायचं आता आपल्याला ही टर्म लिहून घ्यायची आहे म्हणजे काय येईल बघा माइनस 4x इंटू द ब्रॅकेट x प्लस 2 आणि ऍडिशनल टर्म काय प्लस 8x कारण की इथं माइनस 8x येत होता आपल्याला इक्वेशन आपलं एक्सप्रेशन स्टेबल ठेवायचं आहे त्यामुळे प्लस 8x केलं आणि माइनस 1 बघा इथं प्रत्येकामध्ये x प्लस 2 फॉर्म मध्ये येत आहे आता नेक्स्ट म्हणजे काय करायचं परत काय 8x ला या 8x ला या फॉर्म मध्ये लिहायचंय 8x ला x प्लस 2 8 इंटू x प्लस 2 या फॉर्म मध्ये लिहायचं आता इथं बघा आता काय लिहिता येईल बरं या 8x ला लिहिताना 8x इथं तर ऑलरेडी x ची टर्म आहे म्हटल्यावर ह्या 8 लाच काय लिहिता येईल मला x प्लस 2 या फॉर्म मध्ये लिहायचं मग आता यातून मायनस काय करायचं कारण की इथं प्लस टर्म आलेली आहे मग प्लस आतमध्ये मल्टीप्लाय करत असतो तर प्लस एक ऍडिशनल टर्म येणार बघू आपण ऍडिशनल टर्म काय येते 8 इंटू x प्लस 2 काय येणार बरं हा 8 आतमध्ये मल्टीप्लाय केल्यावर 8x जो की इथं आहे आणि ऍडिशनल टर्म कोणती मिळत आहे बघा तर ऍडिशनल टर्म मिळत आहे 8 इंटू 2 किती बरं 16 ही आली आपली ऍडिशनल टर्म पण ती ऍडिशनल टर्म नकोय मला यामध्ये मग ती नकोय तर काय करणार फक्त ती सबट्रॅक्ट करून टाकणार कारण की ती सबट्रॅक्ट केली तर हे एकमेकांना कॅन्सल आणि आपलं 8x परत राहणार या पद्धतीने त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल तर या 8x च्या जागेवर काय लिहावं लागेल हे कारण की हे जर आतमध्ये मल्टीप्लाय केलं तर 8x प्लस 8 इंटू 2 16 तो 16 नको होता तर मग काय केला मी तो 16 मायनस केलेला आहे म्हणून तर काय लिहिणार 3x स्क्वेअर इंटू x प्लस 2 मायनस 4x इंटू x प्लस 2 आणि प्लस या 8 ला कसं लिहिता येईल 8 इंटू या x चा जागेवर रिप्लेस केला x प्लस 2 पर इथं ऍडिशनल टर्म आली होती 16 तो 16 काय करत आहोत मायनस करत आहोत मायनस 1 आहे तसाच हा मायनस 1 आहे तसाच आलेला आहे परत आता इथं काय दिसतंय बघा बरं या तीन टर्म मध्ये 1 2 आणि 3 टर्म मध्ये काय लक्षात येत आहे x प्लस 2 हा कॉमन आहे आणि हा माय आता इथं मायनस 16 आणि मायनस 1 काय होणार मायनस 17 हे तर x प्लस 2 पेक्षा कमी डिग्री आली त्यामुळे आता ते तर आपण बघणार नाही कॉन्स्टंट नंबर आलेला आहे आता या दोन तिघांमध्ये काय लक्षात येत आहे x प्लस 2 कॉमन आहे मग x प्लस 2 तिघांमधून मी कॉमन काढतो चला तर मग x प्लस 2 तिघांमधून आपण कॉमन काढू मग x प्लस 2 जर तिघांमधून कॉमन काढला तर दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येईल बरं तर बघा आता x प्लस 2 बरोबर इथं काय होता 3x स्क्वेअर या x प्लस 2 बरोबर इथं काय होता मायनस 4x प्लस या x प्लस 2 च्या जागेवर बरोबर इथं काय होता प्लस 8 ब्रॅकेट कंप्लीट आणि इथं काय येणार मायनस 17 तुम्हाला काय लक्षात येत आहे हा डिव्हिडंड पॉलिनोमियल आपला 3x स्क्वेअर प्लस 2x स्क्वेअर मायनस 1 सॉरी 3x क्यूब प्लस 2x स्क्वेअर मायनस 1 हा कोणता पॉलिनोमियल
डिवाइडर पॉलिनोमियल बघा डिवाइडर पॉलिनोमियल हा काय आले आहे क्वेश्चन जर तुम्ही मागचं एग्जांपल बघितलं हेच एग्जांपल बघितलं ते क्वेश्चन बघा काय आलेला आहे आपला तो जर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे तर स्क्रीनशॉट काढून घेतलं तुम्हाला लगेच लक्षात येईल की क्वेश्चन काय आला होता मागच्या वेळेस पण 3x² - 4x + 8 आणि रिमाइंडर काय होता -70 म्हणजे आपल्याला काय मिळून गेलं डिविडंड डिविडंड इक्वल टू डिवाइडर इनटू क्वेश्चन आणि प्लस रिमाइंडर रिमाइंडर हा -70 मिळून गेला क्वेश्चन काय मिळून गेला 3x² - 4x + 8 तुम्हाला क्वेश्चन काय रिमाइंडर विचारलेला असेल तर तुम्ही शेवटी आंसर लिहू शकता काय लिहू शकता की क्वेश्चन काय आलेला आहे आपला यामध्ये तर क्वेश्चन इक्वल टू लिहून घेणार काय 3x² - 4x + 8 आणि रिमाइंडर काय आलेला आहे -70 या पद्धतीने आपण आपला आंसर सहज सहज फाइंड आउट करू शकतो काय केलेले बघा या मेथड मध्ये काय केलेला आहे फर्स्ट डिविडंड पॉलिनोमियल आहे तसा लिहून घेतला त्यानंतर मला फर्स्ट जी टर्म होती 3x³ या 3x³ ला मी कसं लिहिले बघा याची कोड कशी केली 3x² * x + 2x² - 1 ही जी फर्स्ट टर्म आहे यामध्ये जो हा x आहे या x च्या जागी पण तो रिप्लेस करताना ही 3x³ ही टर्म तर येत आहे आपली पहिली टर्म तर येत आहे 3x³ ची पहिली टर्म येत आहे पण त्याबरोबर एक ऍडिशनल टर्म पण येत आहे ती ऍडिशनल टर्म कोणती मिळत आहे 3 * 2 6 x² ती ऍडिशनल टर्म मिळत आहे पण ती ऍडिशनल टर्म नको त्यामुळे मी काय केलं ती ऍडिशनल टर्म जी आलेली आहे त्याच्या अपोजिट साइड ने ती टर्म ऍड केली बघा इथं हे जर आपण सॉल्व केलं असतं पुढे तर हा 3x² आत मध्ये मल्टीप्लाई केला असता काय आला असतं 3x³ कारण की 3x² * x 3x³ 3x² * 2 म्हणजे काय 6x² आणि हा -6x² परत काय +2x² -1 काय होणार बरं हे दोघे एकमेकांना कॅन्सल परत आपला आलं काय 3x³ +2x² -1 म्हणजे आपल्याला काय लक्षात येत आहे परत आपल्याला आपला डिविडंड पॉलिनोमियल मिळून जात आहे म्हणून या मेथडला खूप व्यवस्थित आपण ऑब्झर्व करणार आहोत मग आता या फॉर्म मध्ये लिहिल्यानंतर याचं तर काम संपलं त्याला डिवायझरच्या मल्टिपल मध्ये लिहिलं आता आपल्याला पुढची जी टर्म आहे 4x² - 4x² ला पण या x + 2 च्या मल्टिपल मध्ये लिहायचं म्हणून याची कोड कशी करणार -4x * x आणि तो जो न्यू x येणार आहे त्या x च्या जागी रिप्लेस काय करायचा आहे x + 2 आपल्या डिवायझर पॉलिनोमियल ने रिप्लेस करायचा आहे पण हे लक्षात घ्या हा 4x - 4x आत मध्ये मल्टिप्लाई केला आपण तर आपल्याला काय लक्षात येत आहे एक ऍडिशनल टर्म येत आहे ती कोणती बघा -4x * x म्हणजे -4x² येईल आणि -4x * 2 केलं तर -8x येईल तो -8x तो ऍडिशनल टर्म आहे म्हणून आपल्याला ती नको होती त्यामुळे आपण काय केलं +8x घेतला दिलं +8x -1 म्हणजे परत आपलं इक्वेशन स्टेबल झालं मग आता त्यानंतर ह्या दोन्ही पण टर्म x + 2 च्या मल्टिपल मध्ये लिहिल्या या दोन्ही पण टर्म लिहिल्या त्यानंतर आता काय लक्षात येत आहे की 8x ह्या 8x ला पण मला त्या फॉर्म मध्ये लिहिता येत आहे कारण की x चा कोएफिशिएंट म्हणजे x ची डिग्री तर 1 आहे तर पण डिग्री 1 आहे त्यामुळे याला पण लिहिता येते म्हणून 8 ला मल्टिप्लाय जो x आहे त्याला आपल्याला रिप्लेस करायचा कशाने x + 2 ने त्याला रिप्लेस केलं x + 2 ने आणि तो रिप्लेस केल्यानंतर इथं पण एक ऍडिशनल टर्म येते जर हा आत मध्ये मल्टिप्लाई केल्यावर बघा +8 * x म्हणजे काय येणार 8x आणि +8 * + 2 म्हणजे काय 8 * 2 किती येणार 16 + 16 ही ऍडिशनल टर्म आली ती ऍडिशनल टर्म नको होती त्यामुळे मी -16 केलं आणि -1 आहे तसा त्यामुळे आपल्याला इथं काय आलं बरं की 3x² * x - 2 - 4x * x + 2 + 8 * x + 2 या तीनही टर्म मध्ये आपल्याला काय लक्षात येत आहे x + 2 कॉमन आहे आपण x + 2 कॉमन काढला x + 2 कॉमन काढल्यानंतर आत मध्ये ब्रॅकेट मध्ये याच्या बरोबर काय आला होता 3x² याच्या बरोबर काय आला होता -4x आणि याच्या बरोबर +8 -17 16 -16 -1 -17 त्यामुळे डिविडंड इक्वल टू काय डिवायझर इनटू क्वेश्चन प्लस रिमाइंडर या पद्धतीने आपण आपला
लीनियर डिवीजन मेथड पाहिली. पहिल्यांदा तर आपण सिंथेटिक डिवीजन पाहिली, त्यानंतर आपण लीनियर डिवीजन मेथड. वाटलं तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढू शकता. क्वेश्चन बँक रिमाइंडर मिळालेला आहे. तुम्ही मागचं एग्जांपल पाहिलं तर मागचं एग्जांपल पण मी हेच घेतलं होतं. सेम तुम्हाला क्वेश्चन बँक रिमाइंडर मिळेल. म्हणजे कोणत्याही मेथडने आपण डिवीजन सॉल्व केली पॉलिनोमियलची आपल्याला आंसर लगेच येणार आहे आणि आंसर आपलं सेम राहणार आहे हे लक्षात घ्या. या पद्धतीने आपण आज सिंथेटिक डिवीजन आणि लिनियर डिवीजन मेथड पाहिलेले आहे. याचा प्रॅक्टिस सेट जो आहे 3.3 तो तुम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहात. तसंच मी पुढचं लेक्चर प्रॅक्टिस सेटवरच बनवणार आहे. तरी पण तुम्ही यामधले एक्झाम्पल सॉल्व करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या मेथड अजून व्यवस्थित कळून जातील. थँक्यू.